Hello, welcome guys. Welcome to my channel, Chemistry Guru. Myself, Professor Pritam Mule from Dr. D.Y. Patil Technical Campus. And in today's session, we are going to discuss the question bank of subject engineering chemistry. तर आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की फर्स्ट इयरच्या मोस्टली सगळ्या कॉलेजेसमध्ये सीसीईच्या टेस्ट चालू आहेत. तर सीसीईच्या टेस्टमध्ये 30 पैकी 12 मार्काचं वेटेज जे आहे ते पुणे विद्यापीठाने दिलेलं आहे. तर आपण देखील ह्या 12 मार्काच्या टेस्ट कंडक्ट करत आहोत. तर आपण काय करतोय, आपल्या कॉलेजमध्ये 24 मार्काच्या टेस्ट कंडक्ट करतोय. 12 मार्कासाठी पहिला युनिट आणि 12 मार्कासाठी दुसरा युनिट. तर जो पहिला युनिट आहे वॉटर टेक्नॉलॉजी, दॅट इज फॉर 12 मार्क्स. आणि सेकंड युनिट जो आहे इन्स्ट्रुमेंटल मेथड ऑफ अनालिसिस, दॅट इज फॉर 12 मार्क्स. टोटल 24 मार्क डिवायडेड बाय 2, त्याचं कन्व्हर्जन आपण 12 मध्ये करणार आहोत. ओके. तर त्यासाठी आपण काय केलेलं आहे, विद्यार्थ्यांसाठी एक क्वेश्चन बँक जनरेट केलेली आहे. तर त्या क्वेश्चन बँक मध्ये आपण 12 क्वेश्चन टोटल टाकलेले आहेत. तर ते 12 क्वेश्चन कसे सॉल्व्ह करायचे उद्याच्या पेपरमध्ये ते आता आपण थोडक्यामध्ये डिस्कस करूया. क्लास टेस्ट 1, डिपार्टमेंट इंजिनिअरिंग सायन्सेस. ओके. टुमॉरो देअर विल बी इंजिनिअरिंग केमिस्ट्रीज पेपर. ऑल द बेस्ट फॉर दॅट. काही जनरल इन्स्ट्रक्शन आहेत बघा. ज्या ज्या क्वेश्चन मध्ये डायग्राम काढायचं गरजेचं आहे तिथं कंपल्सरी डायग्राम काढायची आहे. ड्रॉ दी नीट अँड लेबल डायग्राम विथ द हेल्प ऑफ पेन्सिल ओनली, नॉट युझिंग पेन. कुणीही डायग्राम ड्रॉ करण्यासाठी पेन वापरायचा नाही. जास्त मार्क मिळत नाहीत. आउट ऑफ मार्क जर तुम्हाला हवे असतील डायग्राम मध्ये तर प्रॉपर पेन्सिल आणि स्केलनी डायग्राम ड्रॉ करा. अँड सेकंड वन दॅट इज मेक सुटेबल ॲझम्पशन इफ नेसेसरी. जिथं जिथं जर तुम्हाला न्यूमरिकल मध्ये वगैरे, आता आम्ही मोस्टली न्यूमरिकल जे आहेत ते असे कव्हर केलेले आहे की ज्याच्यामध्ये पूर्ण डेटा दिलेला आहे. पण जर समजा तुम्हाला काही डेटा समजत नसेल तर तो डेटा तुम्हाला काय करायचा आहे, स्वतः ॲझ्युम करायचा आहे. नाऊ लेट सी द फर्स्ट क्वेश्चन, दॅट इज एक्सप्लेन द रिव्हर्स ऑस्मॉसिस प्रोसेस फॉर द डिसअलायनेशन विथ द नीट अँड लेबल डायग्राम. ओके, मी हायलाइट केलाय बघा हा क्वेश्चन. हा जो क्वेश्चन आहे आपण 3 मार्कासाठी क्वेश्चन बँक मध्ये विचार करतोय. नाऊ सी, रिव्हर्स ऑस्मॉसिसचा जर विचार केला आपण 3 मार्कासाठी तर क्वेश्चन काय विचारलाय तुम्हाला, एक्सप्लेन दी रिव्हर्स ऑस्मॉसिस प्रोसेस विथ नीट अँड लेबल डायग्राम. CO1 म्हणजे काय, कोर्स ऑब्जेक्टिव्ह आहे 1. मग ज्याच्यामध्ये आपण काय स्टडी करतो, टू स्टडी द डिफरंट वॉटर टेक्नॉलॉजीज. ओके, टेक्निक्स फॉर द डिफरंट वॉटर प्युरिफिकेशन. ओके. तर रिव्हर्स ऑस्मॉसिस प्रोसेस आणि डायग्राम एवढ्या 2च गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत 3 मार्कासाठी. मग आपण ह्याच्यामध्ये असं करू शकतो, जी तुमची प्रोसेस आहे रिव्हर्स ऑस्मॉसिसची त्याला 1.5 मार्क आणि जी तुम्ही डायग्राम ड्रॉ करणार आहे त्याला 1.5 मार्क. म्हणजे जर समजा तुम्ही नुसती डायग्राम ड्रॉ केली 3 मार्काच्या क्वेश्चन मध्ये तर तुम्हाला 1.5 मार्क मिळेल. आणि जर तुम्ही प्रोसेस लिहिली तर त्याला तुम्हाला 1.5 मार्क मिळेल. ओके, असा आपला आहे 3 मार्काचा क्वेश्चन. तर रिव्हर्स ऑस्मॉसिस मध्ये तुम्हाला मोस्टली प्रोसेस माहिती आहे बघा. रिव्हर्स ऑस्मॉसिस जी काही प्रोसेस आहे, ओके, ती आपण ऑलरेडी म्हणजे स्टँडर्ड 12th ला देखील तुम्हाला झालेली आहे. तरी पण आपण एक जस्ट रिवाइज म्हणून बघूयात रिव्हर्स ऑस्मॉसिस प्रोसेस तुम्हाला काय लिहायचं आहे, नक्की काय अपेक्षित आहे एक्झाम मध्ये. तर आता रिव्हर्स ऑस्मॉसिस प्रोसेसच्या आधी जी फर्स्ट प्रोसेस आहे दॅट इज द ऑस्मॉसिस. ऑस्मॉसिस म्हणजे काय, दॅट इज द मुवमेंट ऑफ सोल्युशन. ओके, मुवमेंट ऑफ सोल्युशन ऑफ डिफरंट कॉन्सन्ट्रेशन. ओके, थ्रू द सेमी परमिएबल मेम्ब्रेन. ओके, तर सेमी परमिएबल मेम्ब्रेन मधून जे 2 सोल्युशन आपण डिफरन्शिएट करतो, दॅट प्रोसेस इज नोन ॲज ऑस्मॉसिस. मग ह्याच्यासाठी मी तुम्हाला एक छान एक्झाम्पल सांगितलं होतं बघा, रेजिसचं एक्झाम्पल लक्षात ठेवायचं. दॅट इज द ऑस्मॉसिस प्रोसेस. तुम्ही 12th स्टँडर्डला त्याच्यावरती एक्सपेरिमेंट देखील केला असेल. ओके, तर आता ऑस्मॉसिस प्रोसेस मध्ये काय होतं, मुवमेंट ऑफ सोल्युशन फ्रॉम लोअर कॉन्सन्ट्रेशन टू हायर कॉन्सन्ट्रेशन. मग रिव्हर्स ऑस्मॉसिस मध्ये काय होत असेल, त्याच्या उलट, फ्रॉम हायर कॉन्सन्ट्रेशन टू लोअर कॉन्सन्ट्रेशन. दॅट इज नथिंग बट युअर रिव्हर्स ऑस्मॉसिस. तर फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला काय करायचं आहे, ती डेफिनेशन जी आहे फ्रॉम हायर कॉन्सन्ट्रेशन टू लोअर कॉन्सन्ट्रेशन, ती डेफिनेशन त्याच्यामध्ये मेन्शन करायची आहे. त्याचसोबत जी काय डायग्राम आहे, आता हे जे आहे तुमचं हायर कॉन्सन्ट्रेशन टू लोअर कॉन्सन्ट्रेशन, हे तुमचं डिरेक्टली होणार आहे का रिव्हर्स, नाही. तर ह्याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, एक एक्सटर्नल प्रेशर लावावं लागणार आहे. म्हणजे बाय अप्लाइंग द एक्सटर्नल प्रेशर. मग डायग्राम मध्ये तुम्हाला काय करायचं आहे, एक एक्सटर्नल प्रेशर जे आहे ते अप्लाय करायचं आहे, दाखवायचं आहे की जे आपण एक्सटर्नल प्रेशर लावलेलं आहे. एका साईडला येणार तुमचं वॉटर विथ इम्प्युरिटीज, एका साईडला येणार तुमचा प्युअर वॉटर, आणि मध्ये येणार तुमचा फ्लो ऑफ वॉटर, आणि मध्ये एक सेमी परमिएबल मेम्ब्रेन. ओके, दॅट इज नथिंग बट युअर रिव्हर्स ऑस्मॉसिस प्रोसेस फॉर द 3 मार्क क्वेश्चन. गॉट इट. पहिल्या क्वेश्चन मध्ये काय डाऊट आहे का,
प्रोसेस 1.5 मार्क आणि डायग्राम 1.5 मार्क, असा 3 मार्काचा क्वेश्चन आहे. ओके, नाव सी द सेकंड क्वेश्चन. सेकंड क्वेश्चन मध्ये काय केलंय बघा, आपण न्यूमरिकल टाकलेलं आहे. दॅट न्यूमरिकल इज फॉर 3 मार्क्स. आपण हायलाइट करूया त्याला वेगळ्या कलरने, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. येस, आता न्यूमरिकल टाकलंय बघा आपण. 25 ml ऑफ वॉटर सॅम्पल दॅट रिक्वायर्ड 8.8 ml ऑफ द 0.04 molar EDTA, okay, to reach out the end point, and 25 ml of same water sample after boiling and filtration of the same EDTA method. आता आपण EDTA प्रॅक्टिकल केलंय बाळांनो, त्याच्यामध्ये आपण टेम्पररी हार्डनेस काढलेला आहे, त्यानंतर परमनंट हार्डनेस देखील काढलेला आहे. ओके, ते जे सगळे फॉर्म्युले आहेत टेम्पररी हार्डनेस आणि परमनंट हार्डनेसचे, ते सगळे फॉर्म्युले तुम्हाला काय करायचे आहेत, इथं अप्लाय करायचे आहेत. मग ह्याच्यातलं कोणी म्हणजे तुम्हाला टेम्पररी हार्डनेसचा फॉर्म्युला माहिती आहे का? व्हॉट विल बी द फॉर्म्युला फॉर टेम्पररी हार्डनेस? टेम्पररी हार्डनेस साठी काय फॉर्म्युला आहे? मग तुम्हाला काय करावं लागेल? टेम्पररी हार्डनेस तुम्हाला आधी काढण्याच्या आधी तुम्हाला परमनंट हार्डनेस काढून घ्यावं लागेल, आणि मग त्यामधून काय करावं लागेल की टोटल हार्डनेस मायनस परमनंट हार्डनेस दॅट इज इक्वल टू तुमचं काय येणार बेटा? टेम्पररी हार्डनेस येणार. ओके, मग त्यासाठी आधी काय करावं लागेल, तुम्हाला टोटल हार्डनेस काढून घ्यावं लागेल आणि त्याच्यानंतर तुम्हाला टेम्पररी हार्डनेस काढेल. मी न्यूमरिकल सॉल्व्ह केलेलं आहे, क्लासमध्ये देखील सॉल्व्ह करून घेतलेलं आहे. व्हॅल्यू वाटलंच तर मी तुम्हाला सांगतो काय आहे ते. टोटल हार्डनेसची व्हॅल्यू आहे 1408 ppm पार्ट्स पर मिलियन, आणि परमनंट हार्डनेसची व्हॅल्यू आहे 1040 ppm. ओके, आणि टेम्पररी हार्डनेस मग तुम्ही कसं काढणार? टोटल हार्डनेस मायनस परमनंट हार्डनेस, दॅट इज 1408 मायनस 1040, दॅट इज 368 ppm. ही तुमची काय येणार आहे? व्हॅल्यू येणार आहे. तुम्ही त्या फॉर्म्युल्याने काय करा, सॉल्व्ह करून बघा, प्रॅक्टिकल जर तुमचं झालं असेल तर, आणि मग त्याच्यानुसार हे आन्सर जे आहेत येत आहेत का बघा, मॅच करून बघा एकदा. तर न्यूमरिकल जर तुम्ही करेक्ट सॉल्व्ह केलं तर तुम्हाला तिथे काय होईल, तिथं 3 पैकी 3 मार्क मिळून जातील. त्यानंतर आता आपण थर्ड क्वेश्चन कडे जाऊयात बघा. थर्ड क्वेश्चन, व्हॉट आर द कॉजेस, प्रिव्हेन्शन अँड डिसएडव्हान्टेजेस ऑफ स्केल फॉर्मेशन इन द बॉइलर? आपण काय करूयात, त्याला हायलाइट करून घेऊयात वेगळ्या कलर. येस, 6 मार्काचा क्वेश्चन आहे. स्पष्ट क्वेश्चन दिसतोय. 3 पॉइंट विचारलेत आपल्याला. काय विचारलेले आहेत? कॉजेस विचारलेत, डिसएडव्हान्टेजेस विचारलेत आणि प्रिव्हेन्शन विचारलेत. आता 6 मार्काच्या क्वेश्चन मध्ये ह्या 3 पॉइंटचं डिफरन्शिएट कसं होणार? कॉजेस 2 मार्क, डिसएडव्हान्टेजेस 2 मार्क आणि प्रिव्हेन्शन 2 मार्क, असा टोटल 6 मार्काचा तुमचा क्वेश्चन आहे. मग कॉजेस मध्ये तुम्ही काय लिहू शकता? डिकम्पोजिशन ऑफ बायकार्बोनेट लिहू शकता, decrease in solubility of the salt like as a CaSO4 that is the calcium sulfate, त्यात CaCO3 that is the calcium carbonate, हे लिहू शकता. त्यानंतर कॉजेस मध्ये अजून हायड्रॉलिसिस ऑफ द मॅग्नेशियम सॉल्ट, त्याच्या 3 रिॲक्शन आहेत, त्या रिॲक्शन लिहू शकतात. प्रेझेन्स ऑफ द सिलिका दॅट इज SiO2, ओके, त्याचं जे एक्सप्लेनेशन आहे ते एक्सप्लेनेशन लिहू शकता. मग आता डिसएडव्हान्टेजेस मध्ये 2 मार्काला तुमचे 4 कॉजेस झाले. डिसएडव्हान्टेजेस तुम्हाला 2 मार्कासाठी लिहायचे आहेत. तर डिसएडव्हान्टेजेस मध्ये काय लिहू शकता? फर्स्ट ऑफ ऑल वेस्टेज ऑफ फ्युएल, बॉयलरचं काय होतं, तुम्हाला फ्युएलचं वेस्टेज होऊन जातं. सेकंड वन लोअरिंग ऑफ द बॉयलर सेफ्टी, बॉयलरची सेफ्टी कमी होते. थर्ड वन डिक्रीज इन इफिशियन्सी, ऑफकोर्स बॉयलरची इफिशियन्सी कमी होते. आणि फोर्थ वन डेंजर ऑफ एक्सप्लोजन, बॉयलर फुटायचे चान्सेस असतात. देन प्रिव्हेन्शन ऑफ द स्केल फॉर्मेशन, प्रिव्हेन्शन मध्ये तुम्ही काय लिहू शकता? एक्सटर्नल ट्रीटमेंट आणि इंटरनल ट्रीटमेंट. एक्सटर्नल ट्रीटमेंट मध्ये तुमच्या काय काय आहेत? लाईक ॲज अ केमिकल ट्रीटमेंट, जे आपले केमिकल ट्रीटमेंट प्लांट असतात. आणि इंटरनल ट्रीटमेंट मध्ये काय आहे? इंटरनल ट्रीटमेंट म्हणजे काय? सर्व्हिसिंग करणं, जे आपण काय मेंटेनन्स करतो, लाईक ॲज अ ब्लो डाऊन ऑपरेशन, जे आपल्याला 6 महिन्याला 3 महिन्याला करावं लागतं बॉयलरचं, ते तुम्ही सगळं त्याच्यामध्ये मेन्शन करू शकता. असा आहे तो तुमचा 6 मार्काचा क्वेश्चन. कॉजेस 2 मार्क, डिसएडव्हान्टेजेस 2 मार्क आणि प्रिव्हेन्शन 2 मार्क, असे टोटल 6 मार्क. हा झाला तुमचा थर्ड क्वेश्चन. त्यानंतर फोर्थ क्वेश्चन जो आहे हा, डिफाईन द हार्डनेस ऑफ वॉटर अँड एक्सप्लेन द डिफरन्स बिटवीन टेम्पररी अँड द परमनंट हार्डनेस अलॉंग विथ द रिॲक्शन. आपण काय करूयात, ह्याला हायलाइट करून घेऊयात वेगळ्या कलरनी. 3 मार्काचा क्वेश्चन आहे बघा. डिफाईन हार्डनेस ऑफ वॉटर. ओके, ह्या डेफिनेशनलाच तुम्हाला काय भेटणार आहे? 1 मार्क.
मग राहिले किती 2 मार्क. मग 2 मार्क कशासाठी, जो काय आपण डिफरन्स घेतलेला आहे टेम्पररी हार्डनेस आणि परमनंट हार्डनेसचा डिफरन्स, तर त्या डिफरन्सला काय आहे तुमचे 2 मार्क आहेत. फर्स्ट ऑफ ऑल, व्हॉट इज मीन बाय द हार्डनेस ऑफ वॉटर? हार्डनेस ऑफ वॉटर इज नथिंग बट द प्रेझेन्स ऑफ इम्प्युरिटीज इन द वॉटर. मग ज्या काही इम्प्युरिटीज असतात, इम्प्युरिटीज ऑफ द सॉल्ट, then suspended impurities, biological impurities, dissolved salt impurities, and the colloidal impurities. ह्या काय ज्या like as a presence of impurities in the water, that is nothing but the hardness of the water. And what is the definition of hard water? The water which does not produces easily lather with the soap, that is called as hard water. ज्या पाण्याचा साबणासोबत लगेच फेस होत नाही त्याला काय म्हणायचं, हार्ड वॉटर. लाईक ॲज अ बोर वॉटर, जे आपल्या बोरचं पाणी असतं, किंवा मराईन वॉटर, जे आपलं समुद्राचं पाणी असतं. ओके, दॅट इज द हार्डनेस ऑफ वॉटर. एक्सप्लेन द डिफरंट टाइप्स ऑफ वॉटर, सॉरी, डिफरन्स बिटवीन द टेम्पररी हार्डनेस अँड द परमनंट हार्डनेस. आता डिफरन्स बिटवीन टेम्पररी हार्डनेस आणि परमनंट हार्डनेस, याच्यामध्ये तुम्ही काय काय पॉईंट लिहू शकता. टेम्पररी हार्डनेस मध्ये तुम्ही डिझॉल्ड इम्प्युरिटीज लिहू शकता, तर परमनंट हार्डनेस मध्ये पण डिझॉल्ड इम्प्युरिटीज आहेत. मग त्या तुम्ही डिफरन्शिएट करू शकता. टेम्पररी हार्डनेस म्हणजे काय, इट इज द टेम्पररी, ते निघून जाणार आहे लवकर. परमनंट म्हणजे काय, ते परमनंट राहणार आहे, त्याच्यावरती आपल्याला खूप कष्ट घ्यावं लागणार आहे. मग टेम्पररी हार्डनेस मध्ये काय आहे, इम्प्युरिटीज प्रेझेंट इन द वॉटर लाईक ॲज अ बायकार्बोनेट इज देअर. ओके, बायकार्बोनेट ऑफ व्हॉट, कॅल्शियम, मॅग्नेशियम, अल्युमिनियम, आयरन, मँगनीज. अँड इन द परमनंट हार्डनेस, that is the impurities like as a chloride group is there, sulfate group is there, nitrate group is there of the calcium, magnesium, iron, aluminium, manganese. किंवा तो जर तुम्हाला नाव आठवत नसतील तर तुम्ही काय लिहू शकता, हेवी सॉल्ट, हेवी मेटल, असं लिहू शकता डायरेक्ट. त्यानंतर अजून काय लिहू शकता, टेम्पररी हार्डनेस. ओके, इट कॅन नॉट रिमूव्ड, sorry, it can be removed by easily, like as a boiling method is there, then filtration method is there, soft water softening processes are there. पण परमनंट मध्ये काय आहे, इट डज नॉट रिमूव्ड इझिली बाय बॉइलिंग प्रोसेस, और वी कॅन कॉल इट एज अ फिल्ट्रेशन प्रोसेस. मग त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, स्पेशल वॉटर सॉफ्टनिंग प्रोसेसेस कॅन बी युज्ड. आता टेम्पररी हार्डनेसला काय म्हटलं जातं, टेम्पररी हार्डनेस इज ऑल्सो नोन ॲज कार्बोनेट हार्डनेस, और वी कॅन कॉल इट ॲज अ अल्कलाइन हार्डनेस. आणि परमनंट हार्डनेसला काय म्हटलं जातं, नॉन कार्बोनेट हार्डनेस, और वी कॅन कॉल इट ॲज अ नॉन अल्कलाइन हार्डनेस. असं तुम्ही त्याच्यामध्ये डिफरन्स जो आहे तो डिफरन्स लिहू शकता 3 मार्कासाठी. त्यानंतर मग आता 2 मार्काचा डिफरन्स झाला. 2 मार्काच्या डिफरन्ससाठी 2 पॉईंट सफिशियंट आहेत, आणि हार्डनेस एक डेफिनेशन, असे झाले तुमचे टोटल 3 मार्क. पाचवा क्वेश्चन काय आहे बेटा, न्यूमरिकल आपण टाकलेला आहे. तर न्यूमरिकल काय करूयात आपण, हायलाइट करून घेऊयात. येस, 100 ml ऑफ अल्कलाइन वॉटर सॅम्पल. आता हे जे न्यूमरिकल आहे दॅट इज बेस्ड ऑन सेकंड प्रॅक्टिकल. अल्कलाइनिटीचं जे आपण काही प्रॅक्टिकल केलेलं होतं, ओके, त्याच्यावरती डिपेंड आहे की 100 ml ऑफ अल्कलाइन वॉटर सॅम्पल दॅट रिक्वायर्स 5.2 ml ऑफ 0.02 मोलार HCl. फेनॉप्थेलिनचा एंड पॉइंट त्यांनी सांगितलेला आहे, अँड 15.8 ml दॅट एंड पॉइंट इज फॉर मिथाइल ऑरेंज इंडिकेटर. मग त्यांनी काय सांगितलंय, फाइंड द टाइप अँड द अमाउंट ऑफ द अल्कलाइनिटी इन द वॉटर सॅम्पल. अल्कलाइनिटीचे जे प्रॅक्टिकल आहे, ओके, त्याच्यामधले तुम्हाला हे माहिती आहेत, म्हणजे फॉर्म्युले जे आहेत ते फॉर्म्युले तुम्हाला टोटल सगळे फॉर्म्युले माहिती आहेत. म्हणजे फेनॉप्थॅलिन, 2 टाइप्स ऑफ अल्कलाइनिटीज आर देअर, फेनॉप्थॅलिन अल्कलाइनिटी अँड सेकंड अल्कलाइनिटी इज नथिंग बट द मिथाइल ऑरेंज अल्कलाइनिटी. तर फेनॉप्थॅलिन अल्कलाइनिटी मध्ये तुम्हाला काय करायचं आहे, V1/V इंटू झेड इंटू 50 इंटू 1000 ppm. मग V1/V मध्ये V काय आहे, तुमचं टोटल रिडिंग, टोटल व्हॉल्यूम, आणि V1 काय आहे, जे तुमचं रिडिंग आलंय ते. मग V1 ला तुम्ही काय वापरू शकता, जे तुमचं पहिलं रिडिंग आलेलं आहे दॅट इज द 5.2. V दॅट इज द टोटल व्हॉल्यूम ऑफ अल्कलाइन वॉटर दॅट इज 100 ml इंटू 0.02 दॅट इज युअर झेड नॉर्मॅलिटी इंटू 50 दॅट इज इन द फॉर्म्युला, अँड इंटू 1000 इट इज ऑल्सो इन द फॉर्म्युला. त्याच्यावरून तुमचा फेनॉप्थॅलिनचा मी सॉल्व्ह केलेला आहे बघा एक्झाम्पल. तुमचा आन्सर येणार आहे 52 ppm, 52 ppm.
आणि सेकंड वन मिथाइल ऑरेंज अल्कलाइनिटी, त्याचा जो फॉर्म्युला आहे V2 बाय ओनली V1 इज रिप्लेस बाय V2, V2 बाय V इंटू झेड इंटू 50 इंटू 1000 ppm. तर V2 ची तुम्हाला व्हॅल्यू काय दिली आहे 15.8, V काय आहे आपला तोच 100 इंटू झेड काय आहे आपलं 0.02 इंटू 50 इंटू 1000. तर जे तुमचं मेथाइल ऑरेंज अल्कलाइनिटी येणार आहे दॅट इज 158 ppm येणार आहे. मग जर तुम्ही रिलेशन काढून बघितलं तर फेनॉल्फथेलिनची अल्कलाइनिटी आपली आली 52 आणि मिथाइल ऑरेंजची आली 158. मग कोणतं रिलेशन बसणार P इज लेस दॅन हाफ ऑफ M. जरी तुमचं तुम्ही 158 चा हाफ केलं तरी सुद्धा तुमचा फेनॉल्फथेलिनची अल्कलाइनिटी कमी येते. मग तुमच्या वॉटरमध्ये काय प्रेझेंट आहे कार्बोनेट ग्रुप आणि बायकार्बोनेट ग्रुप. कार्बोनेट ग्रुपसाठी कोणता फॉर्म्युला आहे 2 इंटू P दॅट इज 2 इंटू 52 104 ppm. आणि बायकार्बोनेटसाठी काय फॉर्म्युला आहे M मायनस 2P. M किती आलाय आपला 158 ppm मायनस 2P. 2P ची व्हॅल्यू आपण आत्ताच काढली फेनॉल्फथेलिनची दॅट इज कार्बोनेट ग्रुपची 104. दॅट इज 158 मायनस 104 54 ppm. ओके, तर तुम्हाला एवढं स्टेप बाय स्टेप फेनॉल्फथेलिनची अल्कलाइनिटी काढली 1 मार्क भेटणार, मिथाइल ऑरेंजची काढली 1 मार्क भेटणार आणि एक कार्बोनेट आणि बायकार्बोनेट ग्रुप काढला त्याला अर्धा अर्धा 1 मार्क भेटणार. असं 3 मार्काचा हा क्वेश्चन आहे, न्यूमेरिकल आहे. त्यानंतर 6th क्वेश्चन दॅट इज एक्सप्लेन द झिओलाइट प्रोसेस ऑफ सॉफ्टनिंग ऑफ वॉटर विथ द फिगर प्रोसेस अँड दी रिॲक्शन. 6 मार्काला क्वेश्चन आहे, व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन. मी तुम्हाला शिकवताना पण सांगितलेलं होतं झिओलाइट प्रोसेस तुम्हाला दरवर्षी क्वेश्चन विचारला जातो 6 मार्कासाठी. तर आता आपण ह्याच्यामध्ये काय काय विचारलंय बघा. फिगर विचारलेली आहे, प्रोसेस विचारलेली आहे आणि काय केलेलं आहे रिॲक्शन विचारलेले आहे. तर 6 मार्काचा क्वेश्चन आहे म्हणल्यावर फिगर 2 मार्क, प्रोसेस 2 मार्क आणि रिॲक्शन 2 मार्क. तर फिगर जी आहे ती तुम्हाला प्रॉपर ड्रॉ करायची आहे विथ द हेल्प ऑफ स्केल अँड पेन्सिल. त्याला लेबलिंग प्रॉपर करायचं आहे तर तुम्हाला 2 मार्क भेटून जातील. पेपर मोकळा सोडायचा नाही, थेरीचा पेपर आहे. जर तुम्हाला नुसतीच फिगर जमते तर नुसती फिगर ड्रॉ करायची. मग जर समजा तुम्ही त्याच्यासोबत त्याची प्रोसेस लिहिली, प्रोसेस आपण प्रॉपर लिहून दिलेली आहे. काय होते त्याच्यामध्ये प्रोसेस, हार्ड वॉटर पास केलं जातं झिओलाइट बेड मधून. ओके, हार्ड वॉटर इज पास थ्रू द झिओलाइट बेड. ओके, दॅट इज फिक्स्ड इन द सिलिंड्रिकल ऍट द स्पेसिफिक रेट. मग त्याच्या काय आहेत त्या रिॲक्शन आहेत बघा. सोडियम झिओलाइट इज ट्रीटेड विथ कॅल्शियम बायकार्बोनेट दॅट गिव्स कॅल्शियम झिओलाइट ऍज वेल ऍज सोडियम बायकार्बोनेट. म्हणजे झिओलाइट इज रिप्लेस विथ सॉल्ट ग्रुप अँड सॉल्ट इज रिप्लेस विथ झिओलाइट ग्रुप. अशा टोटल 4 रिॲक्शन आहेत. त्या 4 रिॲक्शन काय करायचं तुम्ही राईट डाऊन करायच्या प्रोसेसमध्ये. आणि रिॲक्शन मध्ये तुम्ही काय लिहू शकता रिजनरेशनच्या रिॲक्शन लिहायच्या. 2च आहेत रिजनरेशनच्या रिॲक्शन. दॅट इज कॅल्शियम झिओलाइट इज ट्रीटेड विथ सोडियम क्लोराइड दॅट गिव्स सोडियम झिओलाइट ऍज अ मेन प्रोडक्ट अँड कॅल्शियम क्लोराइड ऍज अ बाय प्रोडक्ट. अँड मॅग्नेशियम झिओलाइट इज ट्रीटेड विथ सोडियम क्लोराइड that gives sodium zeolite as a main product and magnesium chloride as a byproduct. आता ह्यातलं कॅल्शियम झिओलाइट किंवा मॅग्नेशियम झिओलाइट हे काय आहे बेटा, दॅट इज द एक्झॉस्टेड झिओलाइट. NaCl that is the sodium chloride that is a brine solution. Brine solution means what? Salt solution. That solution that contains the salt. Okay. आणि जे काय तुमचं सोडियम झिओलाइट बनतंय दॅट इज युअर रिजनरेटेड झिओलाइट. आणि जे कॅल्शियम क्लोराइड आहे किंवा मॅग्नेशियम क्लोराइड आहे दॅट इज वॉशिंग. ओके, जे काय आपण वॉशिंग देत आहे झिओलाइट प्रोसेस मधून. एका साइडने सॉफ्ट वॉटर बाहेर पडतं आणि एका साइडने वॉशिंग बाहेर पडतं. तर दिस इज युअर 6 मार्क क्वेश्चन दॅट इज द झिओलाइट प्रोसेस क्वेश्चन. देन क्वेश्चन नंबर 7. आता हे पहिले 6 क्वेश्चन जे आहेत दॅट इज बेस्ड ऑन द चॅप्टर नंबर 1 दॅट इज द वॉटर टेक्नॉलॉजी. नाउ सी क्वेश्चन नंबर 7. व्हॉट इज द रेफरन्स इलेक्ट्रोड? Draw the neat and label diagram of the calomel electrode and give its cell representation. आपण काय करूयात ह्याला हायलाइट करून घेऊयात. ठीक आहे. आता बघा क्वेश्चन स्पष्ट विचारलेला आहे 3 मार्कासाठी. रेफरन्स इलेक्ट्रोडची डायग्राम विचारली, तर रेफरन्स इलेक्ट्रोडची डेफिनेशन विचारली, तर दॅट डेफिनेशन कंटेन्स 1 मार्क. ड्रॉ द नीट अँड लेबल डायग्राम ऑफ काय सांगितलेलं आहे त्यांनी कॅलमल इलेक्ट्रोड, तर कॅलमल इलेक्ट्रोडच्या डायग्रामला 1 मार्क. आणि सेल रिप्रेझेंटेशन विचारले तर त्या सेल रिप्रेझेंटेशनला 1 मार्क. असे टोटल 3 मार्क.
इथं काय आहे आपला CO2 का आपण टाकलेला आहे कारण ह्याच्यामध्ये आपण काय करतो CO2 आपला काय आहे कोर्स ऑब्जेक्टिव्ह 2 दॅट इज टू स्टडी द डिफरंट अनालिटिकल टेक्निक्स इन्स्ट्रुमेंटल टेक्निक्स ज्याच्यामध्ये आपण कंडक्टोमेट्री बघतो पीएच मेट्री बघतो आणि युव्ही स्पेक्ट्रोस्कोपी बघतो ठीक आहे तर त्या रेफरन्स इलेक्ट्रोडची डेफिनेशन 1 मार्क व्हॉट इज मीन बाय रेफरन्स इलेक्ट्रोड इट इज द इलेक्ट्रोड विच हॅज स्टेबल अँड रिप्रोड्युसिबल इलेक्ट्रोड पोटेन्शियल स्टेबल अँड रिप्रोड्युसिबल मीन्स व्हॉट ह्याचे रिडिंग कॉन्स्टंट असतात तुम्ही परत परत जरी रिडिंग घेतले तरी रिडिंग काय होतात तुम्हाला जास्त डिफर होत नाही सेम रिडिंग येतात ठीक आहे त्यानंतर डायग्राम तुम्हाला कॅलमल इलेक्ट्रोडची डायग्राम ड्रॉ करायची आहे ज्याच्यामध्ये तुमचा बॉटमला मर्क्युरी दाखवायचा आहे त्याच्यावरती मर्क्युरी प्लस Hg2Cl2 ची पेस्ट दाखवायची आहे त्याच्यावरती तुम्हाला सॅच्युरेटेड KClचं सोल्युशन म्हणजे पोटॅशियम क्लोराईडचं सोल्युशन भरलेलं दाखवायचं आहे त्याच्यामध्ये एक प्लॅटिनम वायर दाखवायची आहे जसं काय करतो बेटा आपण कनेक्शन देतो ठीक आहे आणि त्याचं सेल रिप्रेझेंटेशन लिहायचं आहे सेल रिप्रेझेंटेशन काय आहे काय काय सेल रिप्रेझेंटेशन म्हणजे काय आपण त्याच्यामध्ये काय काय सोल्युशन भरले मग आपण कॅलमल इलेक्ट्रोड मध्ये काय काय सोल्युशन भरले फर्स्ट ऑफ ऑल Hg सगळ्यात बॉटमला मर्क्युरी भरली सिंगल व्हर्टिकल लाईन म्हणजे काय पार्टिशन बिटवीन द टू फेजेस Hg2Cl2 मर्क्युरी मर्क्युरस क्लोराइड into KCl saturated KCl solution भरलं that is the potassium chloride in bracket x molar means what जी काय आपण नॉर्मॅलिटीचं सोल्युशन भरणार आहे ते जर आपलं पोटॅशियम क्लोराईडचं सोल्युशन जे नॉर्मल असेल सॅच्युरेटेड असेल तर इट कॅन कॉल्ड इट ॲज अ सॅच्युरेटेड कॅलमल इलेक्ट्रोड जर आपलं पोटॅशियम क्लोराईडचं सोल्युशन 1 नॉर्मलचं असेल तर नॉर्मल कॅलमल इलेक्ट्रोड जर आपलं पोटॅशियम क्लोराईडचं सोल्युशन 0.1 नॉर्मलचं असेल तर डेसिमल पॉईंट आला म्हणून डेसी नॉर्मल कॅलमल इलेक्ट्रोड गॉट इट पण एवढं सगळं काही लिहायची गरज नाही डेफिनेशन 1 मार्क डायग्राम 1 मार्क आणि सेल रिप्रेझेंटेशन 1 मार्क असं टोटल 3 मार्क त्यानंतर क्वेश्चन नंबर 8 स्पष्टच हा तर डायरेक्ट क्वेश्चन विचारलाय आपण जास्त काय आपण अवघड क्वेश्चन टाकलेले नाहीयेत पहिलीच टेस्ट आहे आपली त्याच्यामुळे स्पेसिफिक कंडक्टन्सची तुम्हाला डेफिनेशन लिहायची आहे त्यानंतर तुम्हाला इक्विव्हॅलंट कंडक्टन्सची डेफिनेशन लिहायची आहे आणि मोलार कंडक्टन्सची डेफिनेशन लिहायची आहे तर काय करायचे बेटा 3 डेफिनेशन आहेत तुम्हाला 3 मार्कासाठी म्हणजे 1 डेफिनेशन कॅरीज 1 मार्क फर्स्ट ऑफ ऑल स्पेसिफिक कंडक्टन्स काय असतो दॅट इज द कंडक्टन्स ऑफ द क्यूब ऑफ युअर युनिट लेंथ म्हणजेच काय द कंडक्टन्स ऑफ द सोल्युशन बिटवीन टू पॅरलल इलेक्ट्रोड मग ते जे पॅरलल इलेक्ट्रोड आहे त्याचं क्रॉस सेक्शनल एरिया 1 सेंटीमीटर स्क्वेअर पाहिजे आणि ते दोन इलेक्ट्रोड मधलं डिस्टन्स किती पाहिजे 1 सेंटीमीटर पाहिजे दॅट इज युअर स्पेसिफिक कंडक्टन्स राईट डाऊन ओनली डेफिनेशन ओके सेकंड वन इक्विव्हॅलंट कंडक्टन्स म्हणजे काय कंडक्टन्स ऑफ सोल्युशन दॅट कंटेनिंग 1 ग्रॅम इक्विव्हॅलंट ऑफ अन इलेक्ट्रोलाइटचं 1 ग्रॅम इक्विव्हॅलंट ऍट एनी पर्टिक्युलर कॉन्सन्ट्रेशन आणि त्या दोन इलेक्ट्रोड मधलं सुद्धा डिस्टन्स किती पाहिजे 1 सेंटीमीटर अपार्ट म्हणजे ही लाईन तर कॉमनच आहे बघा सगळीकडे डिस्टन्स बिटवीन टू इलेक्ट्रोड दॅट इज द 1 सेंटीमीटर अपार्ट अँड लास्ट वन मोलार कंडक्टन्स व्हॉट इज मोलार कंडक्टन्स कंडक्टिव्हिटी ऑफ सोल्युशन कंटेनिंग 1 मोल ऑफ इलेक्ट्रोलाइट इक्विव्हॅलंट मध्ये 1 ग्रॅम इक्विव्हॅलंट मोलार मध्ये 1 मोल ऑफ अन इलेक्ट्रोलाइट डिस्टन्स बिटवीन द टू इलेक्ट्रोड दॅट इज 1 सेंटीमीटर अपार्ट म्हणजे तिन्ही मध्ये काय सांगितलेलं आहे इलेक्ट्रोड मधलं डिस्टन्स 1 सेंटीमीटर पाहिजे फक्त मोलार कंडक्टन्स मध्ये काय आहे कंडक्टिव्हिटी ऑफ सोल्युशन कंटेनिंग 1 मोल ऑफ इलेक्ट्रोलाइट इक्विव्हॅलंट कंडक्टन्स मध्ये कंडक्टिव्हिटी ऑफ सोल्युशन कंटेनिंग 1 ग्रॅम इक्विव्हॅलंट ऑफ इलेक्ट्रोलाइट आणि स्पेसिफिक कंडक्टन्स मध्ये कंडक्टन्स ऑफ सोल्युशन बिटवीन which are placed between two parallel electrode cross sectional area 1 centimeter square आणि which are kept 1 centimeter apart दोन इलेक्ट्रोड मधला डिस्टन्स 1 सेंटीमीटर पाहिजे 3 डेफिनेशन 3 मार्क त्यानंतर क्वेश्चन नंबर 9 एक्सप्लेन द पीएच मेट्रिक टायट्रेशन ऑफ स्ट्रॉंग ऍसिड अगेन्स्ट स्ट्रॉंग अल्कली म्हणजे स्ट्रॉंग बेस विथ द प्रोसिजर टायट्रेशन कर्व अँड कॅल्क्युलेशन 6 मार्काला आपण हा क्वेश्चन टाकलेला आहे बघा हायलाइट करून घेतो मी तुम्हाला ओके 6 मार्काच्या क्वेश्चन मध्ये प्रोसिजर 2 मार्क टायट्रेशन कर्व 2 मार्क आणि कॅल्क्युलेशन 2 मार्क असे झाले 6 मार्क तर आता तुम्हाला पीएच मेट्रीचं मी तुम्हाला टायट्रेशन थोडक्यात एक्सप्लेन करतो पीएच मेट्रीच्या टायट्रेशन मध्ये आपण स्ट्रॉंग ऍसिड व्हर्सेस स्ट्रॉंग बेस घेतो स्ट्रॉंग ऍसिड म्हणून आपण काय भरलेलं आहे बेटा HCl हायड्रोक्लोरिक ऍसिड आणि स्ट्रॉंग बेस म्हणून काय भरलेलं आहे NaOH दॅट इज द सोडियम हायड्रॉक्साइड मग त्याची प्रोसेस काय आहे दॅट इज अवर प्रॅक्टिकल नंबर
3. प्रोसेस काय आहे? पहिल्यांदा तर स्टँडर्डायझेशन ऑफ पीएच मीटर करून घ्यायचं. pH 4, pH 7 आणि pH 9.2 असे 3 बफर सोल्युशन वापरायचे आणि स्टँडर्डायझेशन ऑफ पीएच मीटर करून घ्यायचं. त्यानंतर ऍसिड बेस टायट्रेशन. पिपेट आउट करायचं HCl एका बिकरमध्ये. त्यामध्ये एक इंडिकेटर इलेक्ट्रोड दॅट इज ग्लास इलेक्ट्रोड अँड रेफरन्स इलेक्ट्रोड दॅट इज कॅलमल इलेक्ट्रोड. दोघांचं काय करायचं आहे? आपल्याला कपलिंग करायचं आहे आणि ते त्या सोल्युशन मध्ये सोडायचं आहे. त्यांनी काय करायचं आहे? पीएच नोट डाऊन करायचा आहे विदाउट ऍडिंग एनी OH, दॅट इज विदाउट ऍडिंग बेस सोडियम हायड्रॉक्साईड. त्यानंतर काय करायचंय? प्युरेट जी आहे आपली ती NaOH नी भरून घ्यायची. 0.1 नॉर्मल NaOH. हाऊ टू प्रिपेअर 0.1 नॉर्मल NaOH? 1 ग्रॅम NaOH घ्यायचं 1000 ml डिस्टिल वॉटरमध्ये. मग तुमचं काय बनणार बेटा? 0.1 नॉर्मल NaOH. मग 0.5 ml NaOH जे आहे 0.5 त्याच्यामध्ये काय करायचंय? ऍड करत जायचंय आणि तुमचा पीएच जो आहे तो नोट डाऊन करत जायचं आहे. कधीपर्यंत नोट डाऊन करत जायचं? जोपर्यंत तुमच्या पीएच ची व्हॅल्यू कॉन्स्टंट येत नाही. सडनली एका टायमिंगला जेव्हा तुम्ही जर 25 ml HCl भरलंय तर 23-24च्या रिडिंगच्या टायमिंगला सडनली तुमचा पीएच जो आहे तो इन्क्रीज होणार. दॅट पॉइंट इज नोन ॲज इक्विव्हॅलन्स पॉइंट. मग तुमचा टायट्रेशन कर्व जो आहे तो येणार आहे बघा प्रॉपर इक्विव्हॅलन्स पॉइंटला. एक्स ऍक्सिस वरती व्हॉल्यूम ऑफ NaOH प्लॉट करायचंय. वाय ऍक्सिस वरती पीएच रेंज जी आहे ती प्लॉट करायची आहे आणि इक्विव्हॅलन्स पॉइंट जो आहे तो प्रॉपर दाखवायचा आहे. ऑब्झर्वेशन मध्ये तुम्हाला काय येणार आहे? जे तुम्ही नोट डाऊन फ्रॉम द ग्राफ जे तुमचा इक्विव्हॅलन्स पॉइंट आलेला आहे दॅट इज XML. ओके. आणि कॅल्क्युलेशन मध्ये काय येणार? N1V1 इज इक्वल टू N2V2. N1V1 इज फॉर HCl अँड N2V2 इज फॉर NaOH. तर त्याच्यामध्ये NaOH ची तर नॉर्मॅलिटी ऑलरेडी दिलेली आहे 0.1 नॉर्मल. सो वी हॅव टू फाइंड आउट नॉर्मॅलिटी ऑफ द HCl. ओके. दॅट इज कॅल्क्युलेशन पार्ट. तर असं 3 पॉइंट आहे 6 मार्कासाठी. 2 मार्कासाठी 1 पॉइंट. Then 10th question, explain the construction of the conductivity cell with the neat and label diagram, that is for 3 mark. आपण हायलाइट करून घेऊयात ते. येस. बघा आपण हायलाइट केलेला आहे तो क्वेश्चन. कन्स्ट्रक्शन ऑफ कंडक्टिव्हिटी सेल विथ द नीट अँड लेबल डायग्राम. तर कन्स्ट्रक्शन आणि डायग्राम एवढंच लिहायचंय तुम्हाला 3 मार्कासाठी. तर कसा पॉइंट असेल? Construction 1.5 mark and your diagram that contains the 1.5 mark. Construction of conductivity cell जे आहे काय ते म्हणजे जे काय आहे ते राईट डाऊन करायचं आहे तुम्हाला फ्रॉम द डायग्राम प्रॉपर ड्रॉ करायची आहे. ज्याच्यामध्ये एक इलेक्ट्रोलायटिक सोल्युशन तुम्ही भरलेलं आहे. प्लॅटिनमचे 2 इलेक्ट्रोड आहेत. वन इज युअर कॅथोड, सेकंड वन इज युअर एनोड. ओके. मर्क्युरीचा कॉन्टॅक्ट तुम्ही त्याला दिलेला आहे. बाहेरून एक ग्लास बॉल आहे. ओके. वरून एबोनाइटचं कव्हर आणि आतमध्ये 2 कॉपरच्या वायर टाकलेल्या आहेत फ्रॉम फॉर द कनेक्शन पर्पज. ओके. त्याच्यावरून तुम्हाला जे काही कन्स्ट्रक्शन आहे ते सिंपल इंग्लिश मध्ये लिहायचं आहे. कन्स्ट्रक्शन कॅरीज 1.5 मार्क्स अँड डायग्राम कॅरीज 1.5 मार्क. देन क्वेश्चन नंबर 11. Give the reaction titration curve and explanation of conductometric titration of the strong acid versus strong base. आता बघा बाळांनो इथं कंडक्टोमेट्रिकचं टायट्रेशन विचारलंय. बरेच विद्यार्थी कन्फ्यूज होतात. पीएच ला कंडक्टोमेट्रीचं लिहितात आणि कंडक्टोमेट्रीला पीएच मेट्रीचं लिहितात. असं करायचं नाही. दोन्हीकडे स्ट्रॉंग ऍसिड व्हर्सेस स्ट्रॉंग बेस आहे. दोन्हीकडे आपण HCl आणि NaOH वापरत आहोत. बट पीएच मेट्री इज द डिफरंट कन्सेप्ट अँड कंडक्टोमेट्री दॅट इज द डिफरंट कन्सेप्ट. त्यामुळे दोघांचे ग्राफ जे आहे ते वेगळे असणार आहेत. दोघांच्या प्रोसेस ज्या आहेत त्या थोड्या वेगळ्या असणार आहेत. तर आता रिॲक्शन, टायट्रेशन कर्व आणि एक्सप्लेनेशन. रिॲक्शन कॅरीज 1 मार्क, टायट्रेशन कर्व कॅरीज 1 मार्क आणि एक्सप्लेनेशन कॅरीज 1 मार्क. रिॲक्शन काय आहे? रिॲक्शन दॅट इज सिंपल वन. Acid plus base is equal to salt plus water. HCl plus NaOH that is equal to NaCl plus water. When hydrochloric acid is treated with sodium hydroxide, that gives sodium chloride as a salt, main product, and water as a byproduct. That is your reaction. Then titration curve. Titration curve मध्ये काय करायचं आहे तुम्हाला? X axis वरती volume of base that is NaOH added and Y axis वरती conductance. स्टार्टिंगला तुमचा कंडक्टन्स जो आहे तो हाय लेवलला असणार आहे HClचा, बिकॉज H प्लस आयन्स आर व्हेरी मोबाईल. मग त्याच्यामुळे नंतर जसं तुम्ही NaOH ऍड करत जाणार तसा तसा त्याचा ग्राफ जो आहे तो डिक्रीज होत जाणार.
आणि एक सडन पॉइंट नंतर परत तो ग्राफ इन्क्रीज होत जाणार. मग जो तो मधला जो पॉइंट आहे दॅट पॉइंट इज नोन ॲज एंड पॉइंट और वी कॅन कॉल इट ॲज अ इक्विव्हॅलन्स पॉइंट. ओके. मग HCl इज द स्ट्रॉंग ऍसिड. एक्सप्लेनेशन मध्ये तुम्ही काय लिहिणार? HCl इज द स्ट्रॉंग ऍसिड दॅट डिसोसिएट्स कम्प्लिटली H प्लस आयन अँड Cl मायनस आयन. त्यामुळे इनिशियलला कंडक्टिव्हिटी तुमची काय असणार आहे? हाय असणार आहे. जसं तुम्ही टायट्रेशन करत जाणार ॲज NaOH इज ऍडेड, ओके, फ्रॉम द प्युरेट टू द HCl दॅट इज इन द कॉनिकल फ्लास्क. मग काय होणार? हायली जे मोबाईल H प्लस आयन्स असणार दॅट इज रिप्लेस विथ Na प्लस आयन्स. आणि मग त्याचं काय होणार? कंडक्टिव्हिटी डिक्रीज होत जाणार टू द एंड पॉइंट. फर्दर कंप्लीट न्यूट्रलायझेशन नंतर परत कंडक्टिव्हिटी ऍड होत जाणार कारण आपण कंटिन्युअस NaOH ऍड करत जातोय. ओके. आणि मग त्याचा जो आहे तो तुम्हाला ग्राफ जो आहे तो प्लॉट करायचा आहे. दॅट क्वेश्चन इज फॉर 3 मार्क्स. एकदम इझी क्वेश्चन आहे. Then last question, that is question number 12. Explain the different types of electronic transition that occurs in the organic molecule after absorbing the UV radiation. आपण हायलाइट करून घेऊयात क्वेश्चनला. That question carries 6 marks. That question based on the UV spectroscopy technique. आपण UV वरचा क्वेश्चन टाकलेला आहे, but that question is also easy. ह्याच्यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचा डाऊट असतो की इलेक्ट्रॉनिक ट्रान्झिशन मध्ये लिहायचं काय नक्की आणि 6 मार्क कसे भेटणार आम्हाला. तर यू नो दॅट 4 टाइप्स ऑफ ट्रान्झिशन आर देअर. फर्स्ट ट्रान्झिशन दॅट इज सिग्मा टू सिग्मा स्टार ट्रान्झिशन. व्हॉट इज मीन बाय सिग्मा? सिंगल बॉन्ड, कार्बन कार्बन सिंगल बॉन्ड, अल्केन सिरीज, सॅच्युरेटेड हायड्रोकार्बन. देन सेकंड वन पाय टू पाय स्टार ट्रान्झिशन. व्हॉट इज मीन बाय पाय? कार्बन कार्बन डबल बॉन्ड और कार्बन कार्बन ट्रिपल बॉन्ड, unsaturated hydrocarbon. Then third one N2 sigma star transition. What is meant by N electron? N molecule, that is the lone pair of electron, no bonded. And fourth one N2 pi star transition. हे जे 4 ट्रान्झिशन आहेत हे 4 ट्रान्झिशन एक्सप्लेन करायचे. दॅट कॅरीज 4 मार्क. आणि मग जे शेवटचे 2 मार्क राहतात दॅट डायग्राम कॅरीज 2 मार्क. दॅट इज द इलेक्ट्रॉनिक ट्रान्झिशन. त्यामध्ये तुम्हाला येणार आहे सिग्मा बॉन्डिंग, देन पाय बॉन्डिंग, देन एन नॉन बॉन्डिंग, देन पाय स्टार अँटी बॉन्डिंग अँड सिग्मा स्टार अँटी बॉन्डिंग. सिग्मा टू सिग्मा स्टार ट्रान्झिशन मध्ये तुम्ही काय लिहू शकता? जे काही बॉन्डिंग टू अँटी बॉन्डिंग जातात, बॉन्डिंग टू अँटी बॉन्डिंग जातात, लाईक ॲज अ मिथेनचं एक्झाम्पल लिहू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये CH4 कार्बन सेंट्रल पॉइंटला असतो आणि 4 पॉइंटला 4 दिशेला 4 हायड्रोजन. त्याच्यामध्ये काय असतो बेटा? सिंगल बॉन्ड सिंगल बॉन्ड सिंगल बॉन्ड सिंगल बॉन्ड, सगळीकडे तुमचा सिंगल बॉन्ड आहे. ओके. आणि ते एक्झाम्पल तुम्ही सिग्मा टू सिग्मा स्टारला लिहू शकता. त्याची रिलेटिव्ह एनर्जी सगळ्यात जास्त असते. देन सेकंड आहे तुमचं पाय टू पाय स्टार ट्रान्झिशन, ज्याच्यामध्ये अल्किन येतो, अल्काईन येतो, नायट्राईल येतो. दॅट अंडरगोज कार्बन कार्बन डबल बॉन्ड, कार्बन कार्बन ट्रिपल बॉन्ड, पाय टू पाय स्टार ट्रान्झिशन. देन थर्ड वन N2 सिग्मा स्टार ट्रान्झिशन, की ज्याच्यामध्ये सगळे लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन येतात. दॅट इज द नॉन बॉन्डिंग इलेक्ट्रॉन. दे रिक्वायर्स लेस एनर्जी दॅन द सिग्मा टू सिग्मा स्टार. सिग्मा टू सिग्मा स्टारला सगळ्यात जास्त एनर्जी लागते. का? कारण ते सिंगल बॉन्डेड असतात. ओके. अँड फोर्थ वन N2 पाय स्टार ट्रान्झिशन, की ज्याच्यामध्ये सगळे हेटेरो ऍटम्स असतात, लाईक ॲज अ कार्बन ऑक्सिजन डबल बॉन्ड, कार्बन सल्फर सिंगल बॉन्ड, कार्बन नायट्रोजन ट्रिपल बॉन्ड. ओके. नायट्रोजन ऑक्सिजन डबल बॉन्ड, हे सगळे N2 पाय स्टार ट्रान्झिशन मध्ये येतात. ओके, गॉट इट. तर असे पॉइंट वाईज मी तुम्हाला शॉर्ट मध्ये सगळं बालांनो एक्सप्लेन केलेलं आहे. पॉइंट वाईज तुम्हाला आन्सर जे आहेत ते पॉइंट वाईज एकदम लिहायचे आहेत. ऑल द बेस्ट एक्झामसाठी. आणि तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघितला असेल, तुम्हाला आवडला असेल मी जे काही तुम्हाला प्रॉपर एक्सप्लेन केलेलं आहे, तर प्लीज माझा व्हिडिओ लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. कमेंटमध्ये जे काही तुम्हाला डाऊट असतील ते डाऊट विचारा. मी ते नक्कीच क्लिअर करण्याचा प्रयत्न करेल. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. थँक्यू सो मच वन्स अगेन.